आपण सगळेच सतत वर्क लाईफ बॅलन्स आणि डिटॅचमेंट या शब्दांबद्दल बोलतो, नाही का? हो, अगदी. म्हणजे कामात पूर्ण झोकून द्या, पण घरी आल्यावर सगळं विसरून जा. यशस्वी व्हा, पण यशाने हुरळून जाऊ नका. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं. हो ना? पण व्यवहारात हे साधायचं कसं? म्हणजे कृती करायची की त्यापासून अलिप्त राहायचं? हा गोंधळ फक्त आपलाच नाहीये. बरोबर. हजारो वर्षांपूर्वी कुरुक्षेत्रावर अर्जुनालाही अगदी असाच प्रश्न पडला होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्णांनी दिलं, ज्याचं एक अप्रतिम विश्लेषण आपल्याला संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत मिळतं. हो. आज आपण ज्ञानेश्वरीच्या 5व्या अध्यायातील काही निवडक ओव्या आणि त्यातील दृष्टांतांच्या आधारे अर्जुनाच्या आणि पर्यायाने आपल्याही या गोंधळाच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्यासमोर 2 मार्ग आहेत. हो, एक आहे कर्मसन्यास, म्हणजे सगळं सोडून देणं, आणि दुसरं आहे कर्मयोग, म्हणजे सगळं करत असूनही कशातच न अडकणं. यापैकी नक्की काय श्रेष्ठ आहे? आणि अर्जुनाचा गोंधळ अगदी स्वाभाविक होता. का? कारण 4थ्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण त्याला म्हणतात, योगाचा आश्रय करून उठ आणि युद्ध कर. आणि लगेच 5व्या अध्यायाच्या सुरुवातीला संन्यासाची म्हणजे त्यागाची स्तुती करतात. अच्छा. अर्जुनाला वाटलं की हे तर दुटप्पी बोलणं झालं. एका क्षणी म्हणतायत कर्म कर आणि दुसऱ्या क्षणी म्हणतायत कर्माचा त्याग कर. त्याला एक सरळ स्पष्ट उत्तर हवं होतं. अगदी. त्याला श्रीकृष्णाला म्हणायचं होतं की देवा, मला गोंधळात टाकू नका. या 2पैकी माझ्यासाठी जो एकच मार्ग सर्वोत्तम आहे तो नेमका सांगा. बरोबर. तर अर्जुनाने थेट विचारलंच, या 2पैकी माझ्यासाठी नक्की काय चांगलंय ते निश्चित करून सांगा. हो. ज्ञानेश्वरीत माऊली म्हणतात की अर्जुनाला असं काहीतरी हवं होतं जे आचरणात आणायला सोपं असेल आणि ज्याचा परिणामही लगेच मिळेल. बरोबर. यावर श्रीकृष्णाचं उत्तर खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, बघ अर्जुना, दोन्ही मार्ग अंतिम ध्येयाकडे म्हणजे मोक्षाकडेच नेतात. दोन्ही चांगले आहेत. पण तरीही या दोन्हींची तुलना केली तर कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. एक मिनिट, पण कर्मयोग खरंच सोपा आहे का? मला तर उलटं वाटतं. जगात राहून सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, मोह टाळून, कोणातही न गुंता अलिप्त राहणं. हो, तुमचा मुद्दा. हे तर सगळं सोडून हिमालयात जाण्यापेक्षा जास्त कठीण नाही का? तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. कठीण आणि सोपे हे शब्द सापेक्ष आहेत. पण श्रीकृष्ण इथे सोपा कोणत्या अर्थाने म्हणत आहेत ते महत्वाचं आहे. अच्छा. कर्मसन्यास घेण्यासाठी तुम्हाला आपलं आयुष्य, आपलं घर, आपली कर्तव्य सगळं काही सोडावं लागतं. हा मार्ग सर्वांसाठी शक्य नाही. पण कर्मयोग तुम्ही जिथे आहात, जसे आहात, तिथूनच सुरू करू शकता. म्हणजे त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही? अजिबात नाही. ह्याच अर्थाने तो सुकर किंवा सोपा आहे. अच्छा, म्हणजे तो जास्त ॲक्सेसिबल आहे म्हणून सोपा आहे. अगदी बरोबर. म्हणूनच माऊलींनी इथे एक सुंदर दृष्टांत दिला आहे. कोणता? ते म्हणतात, जैसी नाव स्त्रिया बाळान तोयतरणी. म्हणजे जशी नदी पार करण्यासाठी लहान मुलं किंवा स्त्रिया किंवा जे पोहू शकत नाही त्यांच्यासाठी होडी हा सर्वात सुरक्षित आणि सोपा मार्ग असतो. हो, ते पोहून जाण्याचा धोका पत्करत नाहीत. बरोबर. त्याचप्रमाणे सामान्य माणसासाठी कर्मयोग हा त्या होडीसारखा आहे. या मार्गाने चालल्यास संन्यासाचे जे फळ आहे ते अनायासे म्हणजे फारसे कष्ट न घेता सहज मिळतं. ठीक आहे, म्हणजे संन्यासी होण्यासाठी घरदार सोडून जंगलात जाण्याची गरज नाही. नाही. मग खरा संन्यास म्हणजे काय? संन्यासी या शब्दाचा अर्थ काय लावायचा? म्हणजे भावनाशून्य व्हायचं का? नाही, अजिबात नाही. नेमका हाच मुद्दा श्रीकृष्ण स्पष्ट करतात. खरा संन्यासी तो नाही जो कर्म सोडतो, तर तो आहे जो कर्मामागची 2 मुख्य तत्व सोडतो. 2 तत्व? हो, द्वेष आणि आकांक्षा. श्रीकृष्ण म्हणतात, जो कोणाचा द्वेष करत नाही आणि कशाचीही आसक्ती किंवा अपेक्षा बाळगत नाही, तोच खरा नित्य संन्यासी आहे. पण कशाची आकांक्षा बाळगत नाही हे कसं शक्य आहे? म्हणजे माणसाला प्रगती करायची असेल तर ॲम्बिशन किंवा आकांक्षा तर हवीच ना? मला माझं काम अधिक चांगलं करायचं आहे, आयुष्यात पुढे जायचं आहे, हे आकांक्षा नाही का? खूप छान प्रश्न आहे. इथे आकांक्षा म्हणजे फळाची अपेक्षा, कर्माची नाही. अच्छा. तुम्ही तुमचं काम सर्वोत्तम पद्धतीने करा, पण त्यातून मला हेच मिळालं पाहिजे असा हट्ट धरू नका. कारण जेव्हा तुम्ही फळाची आसक्ती ठेवता, तेव्हा यश मिळालं की अहंकार येतो आणि अपयश आलं की दुःख होतं. खरा संन्यासी या दोन्हीच्या पलीकडे जातो. तो सुख-दुःख, मान-अपमान यांसारख्या द्वंद्वांमध्ये अडकत नाही. अगदी. माऊली वर्णन करतात की असा माणूस मनात मेरू पर्वतासारखा स्थिर असतो.
मी आणि माझे ही भावनाच तो विसरलेला असतो. असा माणूस घरात राहूनही संन्यासीच असतो. हो, सर्व कर्तव्य पार पाडूनही. कारण त्याने कर्माचा त्याग केलेला नसतो, तर कर्मामागील मी कर्ता आहे या भावनेचा आणि फळाच्या इच्छेचा त्याग केलेला असतो. अच्छा, म्हणजे मुद्दा बाह्य त्यागाचा नाहीच, तर आंतरिक त्यागाचा आहे. मी करतोय हा भाव सोडणं महत्वाचं आहे. अगदी बरोबर. इथे अजून एक दृष्टांत आहे. कोणता? जसा अग्नी विझल्यावर मागे फक्त राख उरते, ती राख कापसाच्या बोळ्यानेही सहज उचलता येते. तिला स्वतःचं वजन नसतं. बरोबर. त्याचप्रमाणे ज्याच्या मनात मी आणि माझं हा संकल्पच विझवून गेला आहे, तो जगात राहूनही कर्माने बांधला जात नाही. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा मी करता ही कल्पनाच संपते, तेव्हाच खरा संन्यास घडतो. हे सगळं ठीक आहे, पण तरीही हे दोन मार्ग वेगळेच वाटतात. कसे? एक आहे ॲक्शनचा मार्ग, म्हणजे कर्मयोग, आणि दुसरा आहे नो ॲक्शनचा मार्ग, म्हणजे ज्ञानमार्गाने जाणारा संन्यास. हे दोन्ही एकाच ठिकाणी कसे पोचवतील? श्रीकृष्ण म्हणतात की फक्त अज्ञानी लोक, ज्यांना वरवरचं दिसतं, तेच या दोन मार्गांना वेगळ्या समजतात. आणि ज्ञानी? जे ज्ञानी आहेत ते जाणतात की दोन्हीचं फळ एकच आहे. हे कसं? काही उदाहरणांनी सोपं करून सांगता येईल का? नक्कीच. माऊली इथे एक साधा प्रश्न विचारतात. काय? वेगवेगळ्या दिव्यांचा प्रकाश वेगळा असतो का? नाही. दिवे वेगळे असतील, पण प्रकाश एकच असतो. अगदी. त्याचप्रमाणे मार्ग वेगळे दिसले तरी दोन्हीचं अंतिम स्थान म्हणजे आत्मज्ञान एकच आहे. ज्याने हे ऐक्य ओळखलं त्यानेच खरं तत्व जाणलं. अच्छा. माऊली पुढे म्हणतात, आकाश आणि अवकाश यात जसा भेद नाही, तसाच कर्मयोग आणि संन्यासात भेद नाही. किंवा आजच्या भाषेत सांगायचं तर मुंबईला पोचायचे दोन मार्ग आहेत. एक पुणे-मुंबई एक्सप्रेसवे आहे, जो वेगवान आहे, आणि दुसरा जुना निसर्गरम्य सागरी मार्ग आहे. हो, गाडी चालवण्याचा अनुभव दोन्हीकडे वेगळा असेल, पण डेस्टिनेशन तेच आहे, मुंबई. उत्तम उदाहरण आहे. अगदी तसंच आहे. ज्याला हे समजलं त्यालाच खरं आत्मज्ञान झालं, असं श्रीकृष्ण म्हणतात. ठीक आहे, मला हे तत्वज्ञान कळतंय, पण आता व्यवहारात येऊया. जो कर्मयोगी आहे, जो जगात राहून सगळी कामं करतोय, तो त्या कर्मांपासून अलिप्त कसा राहतो? समजा मी एक सर्जन आहे. ऑपरेशन करताना माझं लक्ष किंचितही विचलित होऊन चालणार नाही. बरोबर. मला त्या कामात पूर्णपणे गुंतून राहावंच लागेल. मग मी अलिप्त कसा राहू शकतो? हाच तर कर्मयोगाचा चमत्कार आहे. श्रीकृष्ण म्हणतात, तत्वज्ञानी पुरुष पाहतो, ऐकतो, स्पर्श करतो, श्वास घेतो, खातो, चालतो, झोपतो, सगळ्या क्रिया करतो. हो. पण आतून त्याची भावना असते की मी काहीही करत नाहीये. म्हणजे? तो जाणतो की ह्या सर्व क्रिया प्रकृतीनुसार इंद्रिये त्यांच्या विषयात करत आहेत. डोळे पाहण्याचं काम करत आहेत, कान ऐकण्याचं काम करत आहेत. मी फक्त साक्षी आहे, पाहणारा आहे. म्हणजे तो स्वतःला त्या क्रियेपासून वेगळा करून बघतो. हो, आणि इथेच तो सर्वात प्रसिद्ध दृष्टांत येतो. कोणता? पद्मपत्रमिवांभसा. म्हणजे जसे कमळाचे पान. बरोबर. जसे कमळाचे पान पाण्यात राहूनही पाण्याने भिजत नाही, त्यावर पाण्याचा एक थेंबही टिकत नाही, त्याचप्रमाणे कर्मयोगी सर्व कर्म करूनही पाप पुण्याने लिप्त होत नाही. अच्छा. तो सर्व कर्म फळाची आसक्ती सोडून, मी करतोय हा भाव सोडून, केवळ कर्तव्य म्हणून किंवा आत्मशुद्धीसाठी करतो. माऊली म्हणतात, तो कर्मे करी सकळे, परी कर्मबंधा कळे, जैसे न शिंपे जळी जळे पद्मपत्र. वा, पद्मपत्रमिव अंबसा, ही कल्पनाच किती सुंदर आहे. आहे ना? म्हणजे तुम्ही सगळ्यात आहात, पण काहीही तुमच्यावर डाग सोडू शकत नाही. हे तर टेफ्लॉन पॅनसारखं झालं. हो, त्यावर तुम्ही काहीही शिजवा, पण त्याला काही चिकटत नाही. ही आधुनिक उपमा अगदी चपखल बसते. कर्मयोगी असाच असतो, जगाच्या संसारात राहूनही त्याच्या पलीकडे असतो. आणि इथेच गोष्ट खरी रंजक होते. जेव्हा एखादी व्यक्ती या अवस्थेला पोचते, त्या टेफ्लॉन अवस्थेला, तेव्हा तिची जगाकडे पाहण्याची दृष्टी कशी बदलते? त्याची दृष्टी समदर्शी होते. समदर्शी. हो. तो सर्वांमध्ये एकच तत्व पाहतो. श्रीकृष्ण म्हणतात, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनीचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. याचा अर्थ काय? म्हणजे ज्ञानी पुरुषासाठी विद्वान ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ यांच्यात कोणताही भेद उरत नाही. हे ऐकायला खूप उदात्त आणि छान वाटतं, पण आजच्या जगात त्याचा अर्थ काय? म्हणजे ऑफिसमध्ये आपला बॉस आणि शिपाई, किंवा समाजात एक अब्जाधीश आणि एक गरीब व्यक्ती, या सगळ्यांकडे एकाच नजरेने पाहणं,
हे तर खूपच आव्हानात्मक आहे. निश्चितच आव्हानात्मक आहे, पण एकाच नजरेने पाहणं म्हणजे त्यांच्या सामाजिक किंवा आर्थिक परिस्थितीतला फरक नाकारणं नव्हे. मग काय? बॉसला बॉस म्हणूनच वागवायचं आहे आणि शिपायाला शिपाई म्हणूनच. पण आतून, मनात दोघांबद्दल समान आदर आणि दोघांच्याही आत तेच एक चैतन्य आहे ही भावना ठेवणं म्हणजे समदृष्टी. अच्छा, म्हणजे भेदभावाला मनात जागा न देणं. अगदी. माऊली विचारतात, जो जागा आहे त्याला स्वप्न कसं पडेल म्हणजे झालेली असते. ज्ञानामुळे भेदभावाची भावनाच मुळातून नष्ट होते. बरोबर. जे काही वेगळेपण दिसतं ते फक्त वरवरचं, बाह्य स्वरूपाचं असतं. आतून सर्व एकच आहे हे त्याला कळतं. अगदी. आणि यालाच जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर या समदृष्टीमुळेच तो जगात राहूनही जगाच्या पलीकडे जातो. माऊली म्हणतात, तो देहींच परब्रह्म सुखे मानून येईल. म्हणजे तो देहात असूनही परब्रह्मच आहे असं खुशाल समजावं. हो. ठीक आहे. म्हणजे खरा योगी आतून शांत, स्थिर आणि समदर्शी आहे. पण मग त्याला आनंद कुठून मिळतो? बरोबर. कारण आपला सगळा आनंद तर बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतो. चांगली नोकरी, छान घर, प्रमोशन, इंस्टाग्राम लाईक्स, लोकांकडून कौतुक. तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवला आहे. तर ही संस्पर्श ज्या भोगा दुःख योनय एवते. का? कारण ते क्षणिक असतात. त्यांची सुरुवात आणि शेवट असतो. म्हणून ज्ञानी पुरुष त्यात रमत नाही. मग तो आनंद कुठे शोधतो? तो खऱ्या आनंद, जे अक्षय सुख आहे, ते स्वतःच्या आतच शोधतो. आतच? हो. त्याला बाहेरच्या साधनांची गरज लागत नाही. इथे माऊली एक अत्यंत सुंदर कल्पना मांडतात. कोणती? ते म्हणतात, सांगे कुमुद दळाचे नी ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोर काय वाळुवंटे चुंबित असे. वाह, काय सुंदर ओवी आहे ना. याचा अर्थ असा की जो चकोर पक्षी कमळाच्या नाजूक पात्रात बसून अमृता समान चंद्रकिरणांचे भोजन करतो, तो पक्षी वाळवंटात जाऊन तिथले खडे चोचीत भरेल का? कधीच नाही. तसंच ज्याला एकदा आत्मसुखाची, आतल्या आनंदाची गोडी लागली, त्याला बाहेरच्या विषय सुखाची, या क्षणिक आनंदाची गरजच वाटत नाही. अगदी. हे तसंच आहे जसं की ज्याला स्पॉटिफायवर हाय डेफिनेशन ऑडिओ ऐकायची सवय आहे, त्याला जुन्या खरखरणाऱ्या रेडिओवर समाधान मिळणार नाही. एकदम अचूक. एकदा आतल्या आनंदाची चव कळली की बाहेरचे मोह फिके वाटायला लागतात. बरोबर. तो आतूनच इतका भरलेला असतो की त्याला बाहेरून काही मिळवण्याची इच्छाच उरत नाही. तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा की कर्मयोग आणि कर्मसन्यास यातील द्वंद्व केवळ वरवरचे आहे. हो. खरा संन्यास हा कर्माचं नसून कर्तेपणाच्या भावनेचा आणि फळाच्या इच्छेचा आहे. कर्म करत राहूनही कमळाच्या पानाप्रमाणे किंवा टेफ्लॉन पॅनप्रमाणे अलिप्त राहणे. सर्वांमध्ये एकच तत्व पाहणे. आणि बाहेरच्या क्षणिक सुखांऐवजी आतला अक्षय आनंद शोधणे हेच खऱ्या कर्मयोगाचं सार आहे. आणि या संपूर्ण चर्चेचा शेवट श्रीकृष्ण एका अत्यंत महत्वाच्या आणि सुंदर विचाराने करतात. ते म्हणतात, खरी शांती कुणाला मिळते? कुणाला? भोक्तारम यज्ञ तपसाम सर्वलोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मृच्छती. म्हणजे खरी शांती त्यालाच मिळते जो मला म्हणजे परमात्म्याला, सर्व यज्ञांचा आणि तपांचा भोक्ता, सर्व लोकांचा स्वामी आहे. आणि हा शेवटचा शब्द खूप महत्वाचा आहे. कोणता? सर्व प्राणीमात्रांचा निस्वार्थ मित्र, सुहृद म्हणून ओळखतो. सुहृद, मित्र. हो, मित्र, जो तुमचा निस्वार्थपणे विचार करतो. जेव्हा व्यक्तीला हे कळतं की सर्व क्रियांमागील अंतिम शक्ती ती स्वतः नसून परमात्मा आहे आणि तोच आपला खरा मित्र आहे, तेव्हाच तिला खरी शांती लाभते. मी करतोय हा भार उतरतो. आणि ती व्यक्ती खऱ्या अर्थाने मुक्त होते. आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण आपल्या दैनंदिन जीवनात मी करतो, मी मिळवलं, माझ्यामुळे झालं हा भाव किती वेळा आणि किती सहजतेने वापरतो? काय होईल जर आपण पुढचे काही दिवस प्रत्येक कृती करताना हा भाव जाणीवपूर्वक बाजूला ठेवून केवळ कर्तव्य म्हणून किंवा एक सेवा म्हणून ती पार पाडली? या एका छोट्याशा मानसिक बदलाने आपल्या कामाच्या आणि आयुष्याच्या अनुभवात काय फरक पडू शकतो याचा विचार करायला हरकत नाही.